आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. हातकणंगले तालुक्यात मुख्यमंत्री सडक योजनेतून मोठा निधी, लवकरच रस्ते कामास होणार सुरुवात. हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या 2, शिरोली इथल्या 1 तर करवीर तालुक्यातील दक्षिण मतदारसंघातील नंदगाव ते हंसना रस्त्यासाठी मुख्यमंत्री सडक योजनेतून 4,02,00,000 रुपये मंजूर झाल्याची माहिती जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शौमिका महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील शिरोली इथे जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शौमिका महाडिक यांनी विविध विकास कामांची मंजुरीची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली होती. माहिती देताना सौ महाडिक यांनी सांगितलं, हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या नागाव पुणेकर वसाहत ते नागाव रस्त्यासाठी 5 वर्ष देखभाल दुरुस्तीसह 83,98,000 रुपये, नागाव मेनन फॅक्टरी ते नागाव रस्त्यासाठी 62,88,000 रुपये, शिरोली इथल्या राष्ट्रीय महामार्ग ते शिरोली माळवाडी रस्त्यासाठी 2,02,00,000 रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्याचबरोबर करवीर तालुक्यातील दक्षिण मतदारसंघातील प्रादेशिक जिल्हा मार्ग नंदगाव ते हंचिनळवाडी रस्त्यासाठी 52,91,000 रुपये मंजूर झाले आहेत. या सर्व गावातील संबंधित रस्त्यांची कामे बरीच वर्ष प्रलंबित होती. याबाबत जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शौमिका महाडिक यांनी आमदार अमर महाडिक, पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, ग्रामविकास मंत्री नामदार पंकजताई मुंडे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली होती. त्यास अखेर मंजुरी मिळाली आहे. लवकरच या सर्व कामांना सुरुवात होणार असल्याची माहिती अध्यक्षा सौ महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत, पंचायत समिती सदस्य डॉक्टर सौ सोनाली पाटील, नागाव सरपंच अरुण माळी, बाजीराव पाटील, प्रकाश कौदाडे, बाबासो कांबळे, श्वेता गुरव, पुष्पा पाटील, मनीषा खटाळे, संध्याराणी कुरणे, सलीम महात, दिलीप पाटील, सुरेश पाटील, कृष्णात करपे, राजेंद्र यादव, भीमराव खाडे यांच्यासह शिरोली नागावमधील ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि पदाधिकारी उपस्थित होते. महानकर न्यूजसाठी शिरोलीहून कुबेर हंकारे.